हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। फर्स्ट पार्टमध्ये आपण गाजर कसं विणायचं ते पाहिलं होतं। या पार्टमध्ये आपण हे टोमॅटो कसं विणायचं ते पाहणार आहोत। सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। असेच विनकम विषयक नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत। सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा। हे टोमॅटो कसं विणायचं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला टोमॅटो कसं विणायचं ते या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे। त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मॅजिक रिंग बनवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती 2 चेन बनवायच्या आहेत। हे टोमॅटो जे आहे ते आपण अर्ध्या डबल खांबांनी म्हणजेच सर्व टोमॅटो आपण अर्ध्या डबल खांबांनी विणलेलं आहे, म्हणजेच हाफ डबल क्रोशियाने आपण हे सर्व विणलेलं आहे। मॅजिक रिंगवरती आपल्याला टोटल 20 अर्धे डबल खांब विणून घ्यायचे आहेत। हा होईल आपला पहिला राऊंड। यानंतर सर्कल ओढून घ्यायचं आणि स्लिप स्टिचने पहिला राऊंड आहे तो अटॅच करून घ्यायचा। यानंतर दुसऱ्या राऊंडला आपल्याला एका खांबावरती 2 खांब अशा पद्धतीने विणायचं आहे। दुसरा राऊंड याच पद्धतीने कव्हर करून घ्यायचा। व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। सेकंड राऊंडमध्ये आपल्याला खांब वाढवायचे आहेत, त्यामुळे एका खांबावरती 2 खांब अशा पद्धतीने मी विणलेलं आहे। स्लिप स्टिचने हाही राऊंड तुम्ही कंप्लीट करून घ्यायचा। राऊंड कंप्लीट झाला की स्लिप स्टिचने अटॅच करायचा। त्यानंतर तिसऱ्या राऊंडला आपल्याला एक खांब स्किप करायचा आहे। प्रत्येक एक खांबाच्या आड म्हणजेच एक खांब विणून झाला की दुसरा खांब आहे तो विणायचा नाही, डायरेक्ट तिसऱ्या खांबामध्ये विणायचा आहे। याच पद्धतीने तिसरा राऊंड आहे तो आपण कंप्लीट करून घेणार आहोत। एका खांबाच्या आड एक खांब विणायचे आहेत। एक खांब विणायचा, दुसरा खांब सोडून द्यायचा, एक खांब विणायचा। याच पद्धतीने तिसरा राऊंड विणून घ्या आणि तोही अटॅच करून घ्या। यामध्ये आपण कॉटन यूज करणार आहोत। तिसरा राऊंड झाल्यानंतर चौथ्या राऊंडलाही आपल्याला एका खांबावरती एक खांब अशा पद्धतीने विणायचा आहे। जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही इथे मार्कर यूज करा। अर्धे खांब, अर्धे डबल खांब हे दिसायला म्हणजे समजत नाहीत ते कुठे विणलेले आहे, त्याचा शेवट कुठे झालेला आहे। पण जर तुम्हालाही समजत नसेल तर तुम्ही मार्कर यूज करा। इथे आपला राऊंड संपलेला आहे। आता आपला चौथा राऊंड सुरू झालेला आहे, तर इथे मी एका खांबावरती एक खांब अशा पद्धतीने चौथा राऊंड पूर्ण करून घेणार आहे। हा राऊंड आपला कंप्लीट झालेला आहे।
आता आपण कॉटन यूज करू. त्यानंतर आपल्याला खांब कमी कमी करत न्यायचे आहेत आणि शेवटी आपल्याला टोमॅटोचे पानं विणायचे आहेत. इथे तुम्ही एक खांब स्किप करून शेवटीपर्यंत विणून घ्या. साईजने थोडा छोटा टोमॅटो आहे हा. तुम्हाला साईज वाढवायची असेल तर तुम्ही 20च्या जागी 25 खांबांनी सुरुवात करा. क्रोशियाने सुरुवात करा. यानंतर एक खांब स्किप करत करत शेवटी अटॅच करून घ्यायचा आणि धागा कट करून घ्यायचा. हाताने आधी व्यवस्थित करून घ्यायचं. आणि नंतर ग्रीन कलर अटॅच करायचा आहे आपल्याला. आपण 5 पानं विणणार आहोत आणि मध्ये एक देठ अशा पद्धतीने आपल्याला विणायचं आहे. पान कसं विणलेलं आहे तर इथे मी ग्रीन कलर अटॅच केलेला आहे आणि त्यावरती 7 चेन बनवलेले आहेत ग्रीन कलरने आणि तेच अर्ध्या खांबांनी आपण एक पान विणलेलं आहे. म्हणजेच अर्ध्या अर्ध्या खांबांनी 6-7 अर्धे खांब आपण विणलेले आहेत पान म्हणून. हे पहा 7 चेन बनवले आणि डायरेक्शन चेंज करून या अशा पद्धतीने अर्ध्या अर्ध्या खांबांनी विणायचं आणि पूर्ण झालं की अशा पद्धतीने अटॅच करायचं. याच पद्धतीने तुम्ही सर्व पानं बनवून घ्या आणि 5वं पान झाल्यानंतर धागा मध्ये अटॅच करायचा, स्टिच करायचं आणि एक 5 किंवा 6 चेन बनवायचे व त्यावरती अर्ध खांब बनवायचे किंवा तुम्ही ते चेन तसेच ठेवले तरी चालेल. तुमचं टोमॅटो तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्स. बाय बाय. टेक केअर.